नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. के जे सोमय्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय कोपरगाव मराठी विभागातर्फे मी प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल लंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. बघा, FY BCom प्रथम वर्ष वाणिज्यामध्ये आपण निबंधच्या संदर्भात जी माहिती घेत होतो त्याच्या संदर्भात आपण काही आढावा घेणार आहोत. आता आपण जर बघितलं तर साधारणतः निबंध म्हणजे काय या घटकाचा आपण मागच्या वेळेस अभ्यास केला. यावेळेस आपण निबंधाचे प्रकार कोणकोणते आहेत याच्याविषयी जी माहिती आहे ती आपण जाणून घेणार आहोत. आपण जर विचार केला तर सर्वसामान्यपणे निबंधाचे 5 प्रकार पडतात. त्यामधील पहिला आहे वर्णनात्मक निबंध, दुसरा आहे वैचारिक निबंध, तिसरा आहे कल्पनाप्रधान निबंध, चौथा आहे आत्मकथनात्मक निबंध, पाचवा आहे चरित्रात्मक निबंध. हे जे 5 प्रकार आहे जनरली आपण जर विचार केला तर हे आपण शाळेमध्ये त्यानंतर 11वी-12वीला कॉलेजमध्ये या गोष्टीचा आपण अभ्यास केला आहे. मग वर्णनात्मक निबंध म्हणजे काय, वैचारिक निबंध म्हणजे काय, कल्पनाप्रधान निबंध म्हणजे काय, आत्मकथनात्मक निबंध म्हणजे काय, चरित्रात्मक निबंध म्हणजे काय, हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते समजलं तर आपल्याला निबंध हा व्यवस्थितपणे समजू शकेल. मग आपण जर विचार केला तर मग पहिला आहे वर्णनात्मक निबंध. मग वर्णनात्मक निबंध म्हणजे काय, शब्दाची जर आपण फोड केली तर वर्णन एखाद्या गोष्टीचे हुबेहूब केलेलं चित्रण म्हणजे वर्णनात्मक. आता एखाद्या दृश्याचे, प्रसंगाचे, प्राण्याचे, वस्तूचे तंतोतंत चित्र वाचकांसमोर शब्दांच्या रूपामध्ये मांडणे याला वर्णनात्मक निबंध असं म्हटलं जातं. आणि साहजिकच हा वर्णनात्मक निबंध जो आहे हा कसा आहे तर तो वर्णन स्वरूपामध्ये असल्यामुळे त्याला वर्णनात्मक निबंध असं म्हणतात. मग वर्णनात्मक निबंध जो आहे याच्या आतमध्ये एक जिवंत शब्दचित्र जे ते साकारलं जात असतं. विशेषतः व्यक्तिवर्णन, आई, शेजारी, मित्र, भेटलेली व्यक्ती किंवा 2 पशुपक्ष्यांचे वर्णन, तीर्थस्थळे, ऐतिहासिक स्थळे, निसर्गातील दृश्याचे वर्णन किंवा एखाद्या घटनाचे, प्रसंगाचे असे अनेक विषय जे त्यामध्ये येत असतात. या सगळ्याच विषयाचं वर्णन जे होत असतं, आपण जे वर्णन शब्दाच्या रूपात करत असतो तो म्हणजे वर्णनात्मक निबंध. मग आपण जर विचार केला तर वर्णनात्मक निबंध लिहिताना पुढील 3 गोष्टी ज्या आहेत त्या ध्यानात घ्याव्या लागतात. मग नुसतं आपण जर विचार केला तर एखाद्या व्यक्तीचं वर्णन करताना केवळ त्याचा पोशाख आहे, तो छान दिसतो, नाही का, किंवा तो दिसायला देखणा आहे, अशा गोष्टींचा विचार करून चालत नाही. वर्णनात्मक निबंध लिहित असताना आपण एखाद्या व्यक्तीचं जीवनचरित्र मांडत असताना किंवा त्याचं वर्णन करत असताना त्याचा स्वभाव, त्याच्या आवडीनिवडी, त्याचे विचार करण्याची ताकद, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वर्णनात्मक निबंधामध्ये ज्या आहेत आपण लिहिल्या पाहिजे किंवा त्या मांडल्या पाहिजे. मग आपण जर विचार केला तर वर्णन करताना केवळ शारीरिक वर्णन जे ते नुसतं शारीरिक वर्णन करायचं नाही, तर त्याच्या सवयी, त्याच्या जीवनामध्ये असणारे प्रसंग, घटना, त्या घटनेमुळे त्याच्या जीवनात झाले बदल, त्यानंतर त्याच्या आयुष्याला मिळाले की वेगळं वळण, हे सगळं त्यामध्ये आपल्याला सांगता आलं पाहिजे. मग आपण जर बघितलं तर समोरची व्यक्ती जी कशी आहे, ती व्यक्ती ती लोकांना देणारी प्रतिक्रिया, त्यांच्या मनात येणारे विचार, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या निबंधामध्ये ज्या आहेत त्या मांडल्या जात असतात. हे कसं आलं, वर्णन स्वरूपामध्ये आला. उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर एक रम्य पहाट, माझ्या महाविद्यालयातील पहिला दिवस, माझा आवडता छंद, निसर्गाच्या सहवासात, माझे आवडते पुस्तक, ऐतिहासिक स्थळांना भेट, असे अनेक विषय जे ते वर्णनात्मक निबंधामध्ये घेतले जात असतात. आणि या ठिकाणी काय की त्या ठिकाणी त्याचं वर्णन जे त्या ठिकाणी केलं जात असतं. आता पुढचा निबंधाचा प्रकार जो आहे तो वैचारिक निबंध. मग वैचारिक निबंध म्हणजे काय, तर आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी एक विचारपूर्वक गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी मांडल्या जात असतात. आता वैचारिक निबंध लेखन जे आहे तर हा अतिशय महत्त्वाचा असा निबंधाचा प्रकार आहे. मग या निबंधात आपण जर बघितलं तर सखोल माहिती जी आणि सर्वांगीण विचार यामध्ये केला जात असतो. आता वैचारिक निबंधामध्ये सखोल माहिती जी ती दिली जात असते आणि सर्वांगीण विचार जो आहे तो त्या ठिकाणी केला जात असतो. आता आपण उदाहरणार्थ बघितलं तर संतांचं समाजकार्य. आता संतांचं समाजकार्य काय, तर या ठिकाणी संत म्हणजे काय किंवा संतांविषयी माहिती जी ती त्या ठिकाणी सांगितली जात असते. किंवा संतांनी काय काम केलं, तर नुसतं
भक्ती केली असं सांगून चालणार नाही. तर त्या ठिकाणी सांगताना त्यांनी समाजामध्ये केलेलं काम, धार्मिकता, भक्ती याच्यातून लोकांची जीवन कशी बदलली, त्यांच्यामध्ये कसा बदल झाला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी सांगता आल्या पाहिजे. म्हणजे हा सर्वांगीण विचार त्या ठिकाणी आपल्याला मांडता आला पाहिजे. तसंच ह्या वैचारिक निबंधाला चिंतनात्मक असं नाव देखील त्या ठिकाणी देता येतं. आणि ह्या निबंधाला विशेष असं महत्त्व असं आहे की आपण ज्या बाहेरच्या स्पर्धा परीक्षा देतो, या स्पर्धा परीक्षामध्ये हा एक वैचारिक निबंध जो आहे तो एक विषय त्या ठिकाणी त्यांना अभ्यासासाठी ठेवला आहे. म्हणून वैचारिक निबंधात विषयातील ज्ञानाबरोबर विचारांचे ते मांडले जाणं देखील महत्त्वाचं आहे. आता नुसतं ज्ञान असून चालेल का? तर नाही. त्या ठिकाणी विचार जे आहेत ते विचार देखील महत्त्वाचे आहे. आता आपण एखादा विषय मांडतोय, आपल्याला त्या विषयाविषयी ज्ञान आहे. पण त्या ठिकाणी विचार जे आहेत आपण मांडणार ते विचार देखील आपल्याला चांगले मांडता आले पाहिजेत. त्याचं कारण काय आहे? तर आपण जर विचार केला तर काही ठिकाणी काय होतं की वैचारिक निबंध लिहित असताना ओळींची मर्यादा जी आहे ती कमी जास्त त्या ठिकाणी होत असते. मग त्या ठिकाणी सकारात्मक बाजू, नकारात्मक बाजू याचं समर्थन, निरूपण हे पण आपल्याला त्या ठिकाणी देता आलं पाहिजे. त्याचबरोबर या वैचारिक निबंधामध्ये आपण जर विचार केला तर सुविचार आहे, अवतरण चिन्ह आहेत, विरामचिन्ह आहेत. त्याचबरोबर भाषा जी आहे ती सोपी सरळ असली पाहिजे. त्याबरोबर आपण तिथे म्हणे टाकू शकतो. थोरांची वचनं जी आहे ती त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, टाकू शकतो. आणि यातून तो वैचारिक निबंध जो आहे तो चांगल्या पद्धतीचा होत असतो. आणि मग आपण जर बघितलं तर आपली बाजू जी आहे ती वाचकाला नीट कळावी आणि त्यासाठी त्या ठिकाणची शब्द योजना जी आहे ती व्यवस्थित असली पाहिजे आणि आपण आपलं मत जे आहे ठामपणे त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मग तो वैचारिक निबंध जो आहे तो त्या ठिकाणी व्यवस्थित होतो. मग आता या ठिकाणी काय आहे, या वैचारिक निबंधामध्ये काय येतं, खंडन, मंडन या गोष्टींची देखील त्या ठिकाणी चर्चा होत असते. म्हणजे एखादा मुद्दा खोडायचा, तो कसा चांगला आहे हे पटवून सांगायचं, किंवा हा मुद्दा कसा चुकीचा आहे हे पटवून सांगायचं. मग अशा पद्धतीने निबंध जो आहे तो होत असतो. पण हे सगळं होत असताना त्या निबंधाची भाषा जी आहे ती साधी सोपी जी आहे ती असली पाहिजे आणि त्याचबरोबर त्यातून काहीतरी चिंतन झालं पाहिजे. तोच वैचारिक निबंध जो आहे तो ठरतो. मग आपण उदाहरणार्थ बघितलं तर संतांचे समाजकार्य आपण मगाशी बघितलं उदाहरण, खेळाचे महत्त्व, कवी हे शब्दसृष्टीचे ईश्वर, अस्पृश्यता एक कलंक, नाही का, त्यानंतर भ्रष्टाचार एक चिंतन, असे जे निबंध आहे या गोष्टींचा त्या ठिकाणी काय होत असतो, समावेश होत असतो. आता पुढचा जो घटक आहे निबंधाचा प्रकार आहे कल्पना प्रधान निबंध. आता साहजिकच कल्पना म्हणजे काय की आपल्या मनामध्ये येणारे विचार, आपले मनोराज्य म्हणजे कल्पना. बऱ्याच वेळा काय होतं की माणसं जी असतात ती मनोराज्यामध्ये जात असतात, नाही का, त्यांचं मन जितकं त्यांना जिकडे घेऊन जाईल तिकडे ते फिरत असतात. मग हे मनोराज्य जे हे शब्दबद्ध करता आलं पाहिजे आणि हे शब्दबद्ध करण्यालाच कल्पनाप्रधान निबंध असं जे ते म्हटलं जात असतं. मग कल्पनाप्रधान निबंध बघा, लिहिणं हे प्रत्येकाला आवडत असतं. आणि त्या ठिकाणी काय आहे की आपण वेगवेगळ्या ज्या गोष्टी घडू शकत नाही किंवा ज्या गोष्टी खूप काही दिवसांनी घडणार आहे त्या आपण काय करतो, प्रत्यक्षात आपण आणत असतो आणि त्या विषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मग या कल्पना प्रधान निबंधामध्ये देखील त्याच पद्धतीने कल्पना करून काही गोष्टी ज्या आहेत त्या मांडल्या जात असतात. आणि यातूनच काय होतं, एखादा सिद्धांत, एखादा शोध, एखादं सत्य जे आहे ते काय होत असतं, बाहेर पडत असतं. म्हणून ह्या कल्पना ह्या कधी खोट्या ठरतील किंवा कधी कधी त्या सत्यामध्ये सुद्धा उतरू शकतील. आपण कल्पना केली होती की आपण मंगळावर जाऊ, आपण चंद्रावर जाऊ. पण कालांतराने ज्यावेळेस काही लोकांनी काही वर्षापूर्वी, शतकापूर्वी तो विचार केला, पण कालांतराने काय झालंय, त्यांनी कल्पना केली, त्यानुसार त्यांनी प्रयत्न केले किंवा त्याच्या संदर्भात अभ्यास केला. पण कालांतराने काय झालंय, त्यांची कल्पना काय झाली, कालांतराने सत्यामध्ये आली. आज माणूस मंगळवार, चंद्रावर जाऊन आला, नाही का, मंगळावर जाण्याचे प्रयत्न करतोय. म्हणजे काय की ते सत्यामध्ये पण येऊ शकतं किंवा काहीतरी शोध सुद्धा त्यामधून लागत असतात. म्हणून कल्पनांना वास्तव जगाचा स्पर्श न करणे हे कल्पनाप्रधान निबंध वाङ्मयाचे रहस्य जे ते होईल. मानवाला ज्या गोष्टी अप्रूप वाटतात त्या गोष्टी संभव कशा होतील हे कशातून, त्या निबंधामधून मांडलं जात असतं. मग उदाहरणार्थ मग बघितलं तर परीक्षा नसतात तर, वर्तमानपत्र बंद झाली तर, यंत्र संपावर गेली तर, अशा अनेक घटना ज्या आहेत, कल्पनात्मक घटना ज्या आहेत त्या त्या निबंधाच्या माध्यमातून बाहेर येत असतात आणि त्यातून तो निबंध जो आहे तो साकारात होत असतो. म्हणून
कल्पनाप्रधान निबंध जो आहे तो या ठिकाणी समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्या पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे आत्मकथनात्मक निबंध. मग आत्मकथनात्मक निबंध म्हणजे काय, की एखाद्या व्यक्तीचे किंवा निर्जीव वस्तूचे वर्णन जे त्या ठिकाणी त्या निबंधामध्ये येत असतं. मग आत्मकथन म्हणजे काय, की अ, त्या ठिकाणी स्वतःला ठेवून नंतर त्याला ज्या भावना आहेत, त्या वेदना आहेत, त्या आपण त्या ठिकाणी आहोत असं समजून त्या व्यक्त करणं याला आत्मकथनात्मक निबंध असं म्हटलं जात असतं. मग आता उदाहरण आपण बघितलं तर रस्त्याची कैफियत. आता रस्ता बोलणार आहे का? पण त्या ठिकाणी मी रस्ता आहे असं समजून त्या ठिकाणी त्याचे विचार जे त्या ठिकाणी व्यक्त करता आले पाहिजे. त्याचबरोबर आपण बघितलं सैनिकांच्या पत्नीचे आत्मवृत्त. आता त्या स्त्रीला काय वाटत असेल, सैनिकाच्या पत्नीला काय वाटत असेल, तर त्या ठिकाणी आपण स्वतः एका सैनिकाची पत्नी आहोत असं स्वतःला ठेवून त्या ठिकाणी तो विचार जो आहे तो आपला त्या ठिकाणी करता आला पाहिजे. त्याला आत्मकथनात्मक निबंध असं म्हणतात. मग आत्मकथन करताना ती वस्तू, व्यक्ती स्वतः बोलकी होते व आजपर्यंतच्या तिच्या जीवनातील अनुभव, सुखदुःख, आशा, आकांक्षा यावर भाष्य जे आहे त्या ठिकाणी करत असते. मग मनाला स्पर्श करणारे प्रसंग चटकदार पद्धतीने वर्णन करणे हा या निबंधाचा विषय जो आहे तो त्या ठिकाणी आहे. आणि यामध्ये काय आहे, की कल्पनाविलासाला भरपूर वाव जो आहे तो त्या ठिकाणी असतो. कोणत्या आत्मकथनात्मक निबंधामध्ये. मग आपण काही पण कल्पनाविलास त्या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कोणत्याही चेतन व अचेतन वस्तूशी आपली एकात्मता जी आहे ती कशा प्रकारे होते हे यातून सिद्ध होत असतं. मग आत्मवृत्त किंवा आत्मकथन जे होत असतं तर ते प्रथम पुरुषी एकवचनातून जे ते त्या ठिकाणी होत असतं. म्हणून आत्मकथन जे तर ते चटकदार होण्यासाठी कल्पकतेने तिचं वर्णन जे ते त्या ठिकाणी आपल्याला करता आलं पाहिजे आणि त्यातून तो निबंध जो आहे तो दर्जेदार होत असतो. आता उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर सैनिकांच्या पत्नीचे आत्मवृत्त, कलावंतांची कैफियत, हुंडाबळी तरुणाची आत्मकथा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत या आत्मकथनात्मक निबंधामधून ज्या आहेत त्या साकार होत असतात. आता पुढचा जो निबंधाचा प्रकार आहे तो आहे चरित्रात्मक निबंध. मग आता साहजिक आहे चरित्रात्मक निबंध म्हटल्यावर आपल्याला काय लक्षात येतं, की थोरा मोठ्यांची जीवनचरित्र. मग आता हे चरित्रात्मक निबंध जे असतात ही काय करत असतात, आपल्याला दीपस्तंभासारखे असतात. मग ह्या चरित्रात्मक निबंधामध्ये व्यक्तीची जन्म मरणाची नोंद हा प्रमुख घटक असतोच, पण त्याचबरोबर त्याचं कार्य कर्तृत्व याचा आढावा घेऊन त्या ठिकाणी मांडणं, त्या गोष्टी मांडणं याला देखील अत्यंत महत्त्व आहे. म्हणजे आपण बघितलं तर व्यक्तीचा मोठेपणा कशात आहे, तर त्याच्या मागे असणारे संस्कार, त्याच्या जीवनावर झालेला परिणाम, वेगवेगळ्या घटनांमध्ये तो कशा पद्धतीने वागला, त्यांनी त्या प्रसंगांना कसं सामोरं गेलं, त्याचबरोबर चांगल्या वाईट गोष्टीतून त्याच्या जीवनात मिळालं वळण, त्याचबरोबर त्याचे समाज प्रबोधन, सांस्कृतिक कार्य या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाचकासमोर येण्यासाठी या चरित्रात्मक निबंधातून त्या गोष्टी ज्या आहेत त्या मांडल्या जात असतात. मग आपण म्हणतो की व्यक्ती तितक्या प्रकृती या म्हणीप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव, त्याची वैशिष्ट्य हे वेगवेगळे असतात. त्यामुळे त्याची विचारसरणी ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. त्याची विचारसरणी, त्याचे राहणीमान ह्या गोष्टी ज्या आहेत त्या चरित्रात्मक निबंधामध्ये लिहिता आल्या पाहिजे. उदाहरणार्थ आपण बघितलं एक आदर्श समाजसेवक. आता या ठिकाणी बाबा आमटे यांचं चरित्र आपल्याला बघता येईल. मग त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या घटना, गोष्टी नाही का, कोणत्या एका गोष्टीमुळे त्यांच्या जीवनाला एक वेगळं वळण मिळालं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी मांडल्या जात असतात. त्याचबरोबर आपण बघितलं कर्मवीर भाऊराव पाटील, एक शिक्षणप्रेमी, त्याचं महात्मा गांधी, सावरकर, बाबा आमटे नाही का, महात्मा गांधी यासारख्या व्यक्तींचं जीवन जे आहे त्या ठिकाणी मांडणं हे काय तर चरित्रात्मक निबंधाचं एक स्वरूप आहे. मग अशा पद्धतीने या ठिकाणी चरित्रात्मक निबंध जो आहे तो त्या ठिकाणी मांडला जात असतो. पण हे करत असताना काय आहे, की त्या व्यक्तीचे कर्तृत्व मांडत असताना त्या ठिकाणी ती भाषा जी साधी सोपी असावी आणि त्यातून नकळतपणे काही गोष्टी ज्या आहेत समाजासमोर आपण मांडू शकतो. पण हे करत असताना त्यातून काहीतरी लोकांना संदेश देण्याचा प्रयत्न जो आहे तो चरित्रात्मक निबंधातून होत असतो आणि त्याचा आदर्श उच्चारणारे लोक जे त्या ठिकाणी असतात आणि त्या नकळतपणे तो निबंध वाचल्यानंतर देखील त्या लोकांविषयीची भावना जी आहे ती चांगली मनामध्ये स्थिर होत असते. म्हणून चरित्रात्मक निबंध लिहित असताना अनेक गोष्टींचा विचार जो आहे त्या ठिकाणी करून तो निबंध जो आहे तो त्या ठिकाणी लिहिला जात असतो. मग अशा पद्धतीने आपण आज चरित्रात्मक